तर मंडळी दिव्याचो जसं की पगार झालेला असा तर दिव्या कसा वाटतं काम करून? बरा वाटता. स्वतःच्या पैशान काहीतरी घेतलंस तर कसं वाटतं? बरा वाटता. हा की बाजारपेठच खरेदी केल्या नसती. पगार तसं असतं तर मंडळी बाजारपेठच खरेदी करता. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी गरमीचा प्रमाण एवढा वाढला ना, हल्ली 2 दिवस इतकी बेकार गरमी पडता ना, विचारूच नको. तुमच्याकडून पडता काय नाही गरमी मंडळी? तर अवस्था एकदम बिकट झालेली आहे. आता कामावर नाही, तोंडावरती जस्ट पाणी मारून इले आणि अवस्था कशी झालेली आहे बघा 2 दिवसातच. तर मंडळी आज नाही इलेलंच भाडा असा बोललेले माका अगोदरच की कामावरनं सुटलंच घराकडे येईलच काय लगेच ये, कोणातरी डॉक्टरकडे नेऊन आणूचा. सो जाऊया, भाड्याक वेळ नको काढूया, डॉक्टरकडे जाऊचा. चला निघालो मंडळी. आणि आता तुम्ही बघू शकता मोबाईल हळूहळू कमी क्वालिटी देतो. जसं जसं काळोख पडत येता ना तसं तसं याचं वाईड अँगल ना क्वालिटी कमी देऊ चालू करता. आणि अजून एक गोष्ट मंडळी, तर बरेच दिवस मी गाडीवर जाय नाही, तर आता गाडी मंडळी कंटिन्यू कुडामध्ये असतं आणि गाडीवरती पप्पा असतात. आता मी फक्त शनिवार रविवारच असते, तर त्याच्यामुळे कोणाक पण लागली ना गाडी मला फोन करा नक्की. तर गाडी बरेच दिवस चाललेला असा की गाडी चालू नाही, तर गाडी कंटिन्यू चालू असतं. आता फक्त तुम्हाला स्टँडात मी दिसत नाही, आता पप्पा दिसतले. जाऊया पटपट, चला. फायनली मंडळी घरी पोहोचलो. काय करताय मंडळी? भेलचो प्लॅन चालू हा. आज भेल खाऊ घ्यावा. शिरमुले फरसाण मिक्स होता काय आधीच तसं आणलेलं म्हणजे भेल खाऊया. मी हात धुवून येतोय मंडळी. हातपाय तर धुवून झाले आणि काल लेग पीस बघितलात. आज भेल बघा कशी करता. चुरमुले फरसाण रेसिपीच सांगतो की काय आता? सांगते. कांदा टोमॅटो टाकी, कांदा टोमॅटो, घरगुती भेल, घरगुती भेल, घरगुती लिंबू. मीठ घरगुती नाही. काय दा मीठ घरगुती नाही. ह्या घे लिंबू, मीठ, कांदा टोमॅटो घरगुती करून. लिंबू आहे आमच्या झाडाचा. थोडस मीठ टाकूया. अंबारी वाट टाकूया. जास्त तिखट बरं लागतं. पाकिटात होता तर फुसान घातले ना मंडळी. काल चरवलेलो लिंबू. रस जरा कमी घट आहे. आणि दिव्याचा पगार झालेला, तर दिव्याने काहीतरी वस्तू घेतल्या ना जबरदस्त. तर काय वस्तू घेतल्या ना तुमका दाखवते. तर पहिली गोष्ट तरी भेल खाऊन घेऊया, नाही तर भेल नरम जातली. पहिला पगार तर दिव्या मंडई कामाक जाते, त्याच्यामुळे तुमका आता जास्त दिसणार नाही घराकडे. आणि हिला काय दमान येतात झोपता लगेच. सवय नाही एका जागेवर बसून राहायची जास्त अख्खो दिवस. मंडई आपली भेल तर रेडी झाली, तर येवा खाऊ. ही पप्पांची हा घरात पप्पा देतो बघा. सॉस करू आई प्रोफेशनल भेल सुद्धा करता. म्हणजे आ करा कोथिंबीर होती खत्री. लिंबू जरा जास्त टाकून भारी लागतं. काय लगेच संपव नाही तर नरम जात. खाऊन भाऊ आज माझ्या आधी खाल्लाय. हा तिखट होते. तिखट करू होते बरोबर आहे तशी बरोबर. मंडळी भेल तर खाऊन झालेली असा आणि आई खूपच असता. तर मंडळी दिव्याचो जसं की पगार झालेला असा, तर दिव्या कसा वाटतं काम करून? बरा वाटता. स्वतःच्या पैशान काहीतरी घेतलंस तर कसं वाटतं? बरा वाटता. हा
की बाजारपेठच खरेदी केल्या नसती. पगार तसं असतं तर मंडळी बाजारपेठच खरेदी करता. गॅरंटेड. तर मंडळी दिव्यान काय घेतलं ना आता दिव्याकच दाखवणी तुमका दाखवते. वस्तू तुझी तूच दाखव. काढून तुका देतोय. आमका बरं वाटलं स्वतःच्या पैशाने काहीतरी घेतले आणि स्वतः मेहनत करून. तर मंडळी दिव्यान त्याच्यासाठी घेतल्याने चैन, चांदीची चैन, चांदीची चैन. फुलपाखरू भविष्यात सोन्याची घेत. पहिलंच पगार आहे. पहिलंच पगार. आता म्हणजे फ्लॅश चालू आहे फोकस होणार नाही नीट. पण मस्त तुम्ही बघू शकताय. मस्त वाटतं एकदम जबरदस्त. आमच्या सगळ्यांच्या गळ्यात असत. माझ्या गळ्यात पण चांदीचीच असा. बाबूच्या पण. बाबूने आपल्या पगारात ना घेतले. बाबूला आपल्या पगारात ना. दिव्याने आपल्या पगारात ना घेतले. मंडई तिघांच्या पण गळ्यात झाली. आता आईच्या एक केली का पप्पांच्या एक केली का झाली सगळ्यांच्या 5 जणांच्या. सोन्याची होईल. आई थांबली वेटिंग वर. आई तुका भविष्यात आपल्यात काय ह्या नाही. सोन्याची भविष्यात. सोन्याची हाव नाही. हौस नाही का हाव नाही. हौसा हौसा हौसही नाही आणि हावही नाही. हौसाही नाही. दिल्ली तर घालूची हौस नाही. दिल्ली तर घालूच नाही. दिलं तर घाली. नको नको आई दिव्याकच करूया मग. आई नको म्हणा सांगते. हाव नाही हौस हा पण हाव नाही. माका मशीन घेऊन दे. शिलाई मशीन. शिलाई मशीन होई. मला कपडे शिवायचे. डायरेक्ट जाते ती. डायरेक्ट नसते. आज तारीख किती आई? 9 तारीख. बघूया 9 ऑक्टोबर 2023. आता खयच्या सालात मशीन घेतो बघूया तू कसं. म्हणजे ते पहिल्यापासूनच स्वप्न होतं. लक्षात ठेवूया. शिलाई मशीन होई मला माझी स्वतःची. तुमच्या पुढे दूध गाडत मस्त दिसता. मी युट्यूबवर बघून बघून कपडे शिवतो. फॅशन डिझायनर बनशी. मस्त वाटतं पान ना भारी. मस्त वाटतं. म्हणजे कशी वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि दिव्या दिसा नाही होता हे बघा. दिव्या पालो. अख्खो दिवस एका जागेवर बसान मग दमता. त्याच्यामुळे महिला काय झोपता लगेच. येस त्याच्यामुळे जास्त दिसणार नाही. आता काय आता जेवण? आता काय जेवण करूच. आमटी केली काय झालं. डाळ असा. पप्पांचा उपास. उपास आज उपास. जेवत नाही दुपारी. जेवण नाही दुपारी. जेवत. किलो डॉक्टर कडे नाही लावणे मग कंटाळा आली सगळ्याची. गरमी नाही तर उद्या जाऊचा रिपोर्ट करू परत. आमच्या ह्याच्यात काय म्हणतात त्या एखाद्याच्या 5वी पुजलेले असतात तसे होते. रोज रिपोर्ट करा. सगळ्यांचं तसंच असतं की तुझाच नाही रिपोर्ट. सगळ्यांचं महिलांचं लय त्या महिलांचं असं असतं. माणूस म्हणल्यानंतर हाय दुख पाय दुख प्रत्येकाक असतं. असता पप्पांना लाखातलं गोष्ट चांगले असतं. तर मंडळी आता मजा मस्ती तर झाली. आता जेवच्या मार्गात कारण आता टाइम बरोच झालेले असत 8:30. आमटी करूची. मंडळी जेवचा टाइम पण झालेलो तर जेव घेवा. आज असा डाळ भात. या मंडळी जेवण तर झालेलं आहे. आणि हल्ली बऱ्याच जणांचे कमेंट असतात की मध्ये मध्ये की ब्लॉग शॉर्ट होतात मंडळी. तर मंडळी फॅमिली ब्लॉग असले ना मी जर घराकडचं काय दाखवलंय ना तर जसं शूट होतं ना तसे दाखवतो. जसे काय टॉपिक वगैरे काय ठरलेले नसतात. जसं काय होईल जसा ब्लॉग बनता फ्लो मध्ये जसा काय निघेल टॉपिक तसा मी ब्लॉगला टॉपिक ठेवतो. कारण मी काय लाईफस्टाईल दाखवतोय आणि लाईफस्टाईल ब्लॉगच करतोय. तर पहिल्यापासून जे बघतायत त्यांना माहिती आहे. पण नवीन असतील ना त्यांना माहिती नसेल. तर 2 दिवस सुट्टी असते मला शनिवार रविवार. त्या दिवशी ट्रॅव्हल ब्लॉग तर होतातच कारण भाड्यालाच असतो गाडी घेऊन. त्याच्यामुळे इकडे तिकडे कुठे ना कुठे जातच असतो. मध्ये रेसिपी असतात. त्याच्यामुळे मंडळी जर इकडचं घरचं काय असलं ना तर मग ब्लॉग मोठे करत नाही. कारण म्हणजे मी रेग्युलर डेली ब्लॉग करतोय. त्याच्यामुळे मग रेग्युलर तेच दाखवलं ना तर तुम्ही पण कंटाळा. त्याच्यामुळे मग ड्युरेशन कमी असतं. तर बाकी काय नाही. आता टाइम झालेला आहे ब्लॉग एडिट करायचा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.